हाय फ्रेंड्स, निकिताज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज आपण इथे काढा बनवणार आहोत, तो पण पाण्याचा काढा बनवणार आहोत। त्यासाठी मी इथे 5 कप पाणी घेतलेलं आहे, गवती चहा घेतलेला आहे, मी ते तुळशीचे पानं घेतलेले आहेत, गूळ घेतलेला आहे, हळद, दालचिनी घेतलेली आहे, मी 5 लवंग घेतलेला आहे आणि ओवा घेतलेला आहे। चला तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। मी दालचिनी आणि लवंग चांगले कुटून घेत आहे बारीक। मी एकदम बारीक असे कुटून घेतलेला आहे, जास्त बारीक पण नाही, असं जाडसरच ठेवलेला आहे मी। इथे मी पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे। 5 माणसांसाठी बनवत आहे आपण आणि खूप गुणकारी आहे हा काढा। सर्दी खोकल्यासाठी तर खूपच छान। आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे। दालचिनी आणि लवंग आपण बारीक करून घेतलेला आहे, ते यामध्ये टाकून घेऊया। आता गवती चहा टाकून घेऊया, तुळशीचे पानं, ओवा, आता गूळ। ते सर्व आपल्याला 5 मिनिटांसाठी चांगलं उकळून द्यायचं आहे कमी गॅसवरती। आपला काढा आता चांगलं उकळत आलेला आहे, यामध्ये हळद टाकून घेऊया। हळद थोडी जास्तच टाकायची, ती शरीरासाठी खूप गुणकारी असते। आणि ते हळद टाकून घेतलेली आहे। परत आपल्याला 2 मिनिटांसाठी काढा कमी गॅसवरती उकळवायचा आहे। आपला गरमागरम काढा आता रेडी झालेला आहे। हा काढा सर्दी आणि खोकल्यासाठी खूप गुणकारी आहे।